हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. आजच्या क्लासमध्ये आपण अगदीच सिंपल अशी अरेबिक मेहंदी काढायला शिकणार आहोत. त्यासाठी आपल्याला इथं अशा या हँड कटिंगची गरज पडणार आहे. याच्या सहाय्यानं मी पेपरवरती हाताचा आकार काढून घेणार आहे. तुमच्याकडे जर असं हँड कटिंग अवेलेबल नसेल तर तुम्ही स्वतःचा हात ठेवून देखील हाताभोवती आउटलाईन काढून घेऊ शकता. नीट आणि क्लीन दिसण्यासाठी आणि थोडक्यात वेळ वाचवण्यासाठी मी हे हँड कटिंग यूज करत आहे. तुम्हाला जाणून घ्यायचं असेल हे हँड कटिंग मी कसं बनवलं तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला कळवू शकता. त्याचा सेपरेट व्हिडिओ बनवून मी अपलोड करील. हे अशा पद्धतीने दिसणार आहे. आता प्रॅक्टिससाठी कोन यूज करताना सर्वप्रथम कोणाला जर टाचणी असेल तर ती काढून घ्यायची आहे. कोनच्या सुरुवातीच्या टोकाला जराशी घट्टसर अशी मेहंदी असते ती बाहेर काढून टाकायची आहे आणि नंतरच कोन वापरायचा आहे. आजचा हा व्हिडिओ बनवण्याचा माझा एकच उद्देश आहे की ज्यांना काहीच मेहंदी जमत नाही किंवा जे आता नव्यानं मेहंदी शिकत आहेत त्यांचा कॉन्फिडन्स थोडासा वाढावा. त्यासाठी अगदीच सिंपल अशी डिझाईन मी काढायला शिकवत आहे. या डिझाईनमध्ये मी आतापर्यंत आपण क्लासमध्ये जे एलिमेंट्स शिकलो आहोत त्याचा वापर करूनच ही डिझाईन बनवलेली आहे. त्यामुळं यात अवघड असं काहीही नाही आहे. अगोदर तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे आणि त्यानंतर रफ पेजवरती अशीच प्रॅक्टिस करायची आहे. फुलाच्या पाकळ्याचं अरेंजमेंट करण्यासाठी मी हे मार्क करून घेतलं आहे. मी कसं काढत आहे त्याकडे व्यवस्थित लक्ष द्या. मार्क केल्यामुळं सर्व पाकळ्या व्यवस्थित अशा बसलेल्या आहेत. कुठंही जास्तीचा स्पेस उरलेला नाहीये. सुरुवातीला डिझाईनचं संपूर्ण लेआउट काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक एक शेप सुंदर अशा डिझाईननं भरून घ्यायचा आहे.
डिझाईनचं संपूर्ण लेआउट काढून झालेलं आहे. आता एक एक करून सगळे शेप फिलअप करून घ्यायचे आहेत. इथं आपण चेक्स काढूयात. तुम्हाला जर चेक्स आवडत नसतील तर तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला आवडेल ते डिझाईनही फिलअप करू शकता. फिलिंग करत असताना मला मेहंदीमधला चेक्स हा पॅटर्न आवडतो म्हणून मी चेक्स काढत आहे. आता हे चेक्स अजून अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी यामध्ये डॉट ॲड करायचे आहेत. जिथं जिथं लाईन्स एकमेकांना क्रॉस झालेल्या आहेत त्यावरती मी डॉट देत आहे. तुम्हाला वाटलं सेंटरला डॉट द्यायचा आहे तर तुम्ही तिथंही देऊ शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि नंतर त्याची तशीच प्रॅक्टिस करायची आहे. तुम्हाला मेहंदी काढायला जमते की नाही ते मला कळवायचं आहे. आणि मला खात्री आहे आजची ही डिझाईन प्रत्येकाला जमणारच आहे. मेहंदीची फिनिशिंग छान दिसण्यासाठी आउटलाईनला परत एकदा डार्क करून घ्यायचं आहे, जेणेकरून डिझाईनमधले तुमचे शेप्स उठून दिसतील. तुम्ही नेमकं काय डिझाईन काढली आहे ते स्पष्ट उठून दिसेल. जे फ्रेंड्स आज पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.
अगदीच सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला डिझाईन काढायला शिकवत आहे. तरीही तुम्हाला काही अडचण वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला कमेंट करू शकता. आपला क्लास हा बिगिनर्ससाठी असल्यामुळं त्यांचा विचार करूनच ही डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आजचा क्लास जर तुम्हाला फायद्याचा वाटला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा.